विके साहेबाकडून आतापर्यंत आपलं काम कोणतं रखडलं? कोणतंच काम नाही रखडलं. ते कामाच्या बाबतीत बोलतीच नाही, ते फक्त दहशत दहशत दहशत. मग कोणाला दहशत दाखवली तिने सिद्ध करून दाखवा. मग विके साहेब उत्तर देतील त्यांचं. हे फक्त बोलणारे विरोधी पक्ष लोक फक्त बोलतात दहशत दहशत वगैरे काहीच नाहीये. साहेब बाळासाहेब थोरात साहेब जे आरोप करतात, त्यांनी जे घोटीला हॉस्पिटल नेलं ते हॉस्पिटल त्यांनी संगमनेरमध्ये जर बांधलं असतं, संगमनेरमधले त्यांच्या मतदारसंघातले जे गोरगरीब लोक आहेत ते तिथे गेले असते. काय होते गैरसमाजामुळे दहशत वाटायला लागली लोकांना. आता कोण गैरसमज पसरवत आहे? आता जे विरोधक आहे ते असंच करायला लागले. आमच्या आजा पांजा पासून पाहतो विखे घराणं म्हणजे एक ते असं एक ते वृक्ष पिंपळाचा वृक्ष. काँग्रेस का आली निवडून? का कंबळशी निवडून? काँग्रेसचा पण आहे की विरोध उमेदवार? आता हाते डुप्लिकेट ते डुप्लिकेट चालत. बाळासाहेब थोरातने हॉस्पिटल बांधलं घोटीला नेऊन ठेवलंय, त्याचा कोणाला फायदा आहे? संगमेट तालुक्याला तर नाही, आम्हाला तर नाही. विखे पाटील शिर्डी मतदार संघाचे शान आहे. लाडकी बहीण जशी पाठवली तसा आमचं ढोल पाठव. ओ काय कर त्यांचं काय ते अस्तित्व नाही काही नाही. काय म्हणायचं? मी तुम्ही किती काय केलं ना विख्याची पार्टी आम्ही सोडती नाही, मरूपर्यंत नाही सोडती. त्यांना बिचाऱ्यांना काय गरीबाचं कल्याण केलं. आमच्याकडे विखे साहेबच आहे. विके साहेब हो का बरं? मग काम भरपूर आहे त्यांच्या इथं ना. हा कोणी जरी आलं तरी आमचं कष्ट आम्हाला चुकणार नाही. अहो रात्रीची माझी मुलगी 1 वाजता मी दवाखान्यात नेली, गाडी पाठवली आम्बुलन्स, तिची जर झालं मग 30 मिनिटात गाडी आली इथं दारामध्ये. आम्ही कधी कधी ते विसरणार नाही, त्यांनाच मतदान द्यायला. आपण सध्या आहोत संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक या गावामध्ये. हे गाव तसं पाहायला गेलं तर तालुका जरी संगमनेर असला तरी सुद्धा शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये हे गाव येतं. या गावातले काही ग्रामस्थ आपल्या सोबत आहे. मला सांगा कोण उभे आहे सध्या शिर्डी विधानसभा मतदारसंघात? राधाकृष्ण विखे पाटील आणि घोगरेताई. अच्छा. आणि पिपाडा म्हणून अपक्ष उमेदवार आहे पिपाडा. काय वाटतंय कोण निवडून येईल? राधाकृष्ण विखे पाटील. का बरं? मतदारसंघ त्यांचं आहे, कामं त्यांचे, शाळा त्यांची, दवाखाने त्यांचे, कॉलेज त्यांचे, सर्व त्यांचं ना. तुम्ही उद्या का ग्राउंडवर उभे आहे ते ग्राउंडही त्यांनीच केलेलं आहे. कामं आहे त्यांच्यावरले ना, कामामुळे ते निवडून येणार 100%. आता बाळासाहेब थोरात प्रचार करत आहेत त्यांच्या विरुद्ध घोगरे मॅडमच्या बाजूने, आणि त्यांचा एक आरोप आहे प्रचारात की इथं दहशत माजवली जातीय. नाही नाही कसली दहशत, इथं हे सर्व बिंदास लोक आहे असं बोलणारच ना, विरोधी पक्षावाले असं बोलणारच ना. त्यांचं काम आहे बोलणं, ते बोलणारच. दहशत बिशत काहीच नाही, एकदम सम्य वातावरण आहे. कसली दहशत नाही काही नाही, हे फक्त बोलण्याचे बोलले त्यांच्यावाले, दहशत वगैरे काही नाही. राधाकृष्ण विखे पाटील हे 210% निवडून येणार आहे, 100% नाही पण 210% निवडून येतील. मला सांगा त्यांचं असं म्हणणं आहे, तोच आरोप घेऊन मी तुमच्याकडे पण येते, तुमचं पण मत मला जाणून घ्यायचंय. त्यांचं सगळ्यांचं असं म्हणणं आहे की राधाकृष्ण विखे पाटील दहशत माजवत आहेत, किंवा इथले लोक मतदारसंघातली लोक दहशतीत आहेत. काय वाटतंय? नाही नाही कोणीच नाही, तशी दहशत बिशत काहीच नाही, एकदम व्यवस्थित चालू आहे सारं. मग का असा आरोप होतोय? काय आता पब्लिक आहे, जनता आहे, करणारच ना. आरोपच करतात पण थेट दहशतच का? दहशत काय, तुम्हाला दहशत दिसते का इथे? दहशत वाटत तुम्ही आता बिंदास उडायले उला काय? दहशत आहे काहीतरी प्रॉब्लेम आले असते ना, तुम्हाला दहशत वाटली? कोणी बोललो तुम्हाला काय आल्यानंतर? मग कसली आली दहशत? हे फक्त बोलणारे विरोधी पक्ष लोक फक्त बोलतात दहशत दहशत वगैरे काहीच नाहीये. एकदम सर्व मतदार, एकदम सर्व सुख सुविधा सर्व मिळतात आम्हाला, दवाखाने हे, शाळा हे, कॉलेज हे, सारस त्यांचं आहे. कसली दहशत? इथं चौथीची शाळा त्यांनीच बांधली. तिथून कॉलेजला गेलं तर कॉलेज आहे त्यांचं, पलीकडे आश्वीला 5,000 विद्यार्थी कॉलेजमध्ये शिकतात सर्व परिसरातले. बाळासाहेब थोरात ज्या गावामध्ये आहे ते गाव सुद्धा ह्याच मतदारसंघामध्ये आहे. तिथं सुद्धा सरपंच राधाकृष्ण विखे पाटलांचं आहे त्या गावामध्ये. मग कसली आली दहशत? मग का असा, मग हे काय म्हणायचं, नेगेटिव्ह सेट केलं जात आहे का? नाही नाही ते नेगेटिव्ह सेट केलं जातं तसं काही नाहीये, दहशत वगैरे काही नाही. फक्त आता आवाज विरोधी पक्षावाले काहीतरी बोलणारच, दुसरं काही नाही. विरोधक म्हणतायत की राधाकृष्ण विखे पाटील दहशत माजवत आहेत, एकूणच विखे घराणं दहशत माजवत आहे. नाही नाही असं काहीच नाही, सर्व व्यवस्थित इथं. विखेचे पण माणसं चांगले आहेत, फक्त काय इथले नेते आहेत ना जे आमचे कार्यकर्ते तेच खराब आहेत, बाकी विखे एकदम भारी माणूस आहे. नाही याच्यात काही तथ्य नाही आहे, हे सगळं चुकीचा आरोप आहे, असं काही दहशत वगैरे काहीच नाही. इथं एक नेगेटिव्ह सेट करायचा प्रयत्न येतो,
का असं काही दहशत वगैरे काही नाही. पण का असा आरोप का केला जातोय? ते आरोप आहे राजकारणामध्ये, असे आरोप होतच असतात. ही पार्टी त्या आरोपावर आरोप करते, ती पार्टी यांच्यावर आरोप करते, पण असं काही नाही दहशत वगैरे काही नाही. नाही असं काहीच नाही दहशत वगैरे. आता त्यांच्याकडून मागं पण असा आरोप करण्यात आला होता की लोणीमध्ये म्हणजे जागा घ्यायची असेल तर त्यांची परवानगी घ्यावी लागते किंवा काही. हे सगळं चुकीचं आहे. माझ्या बहिणीची स्वतः जागा आहे लोणीमध्ये, आम्ही कधी कोणाची परवानगी घेतली का? नाही घेतली. हे खोटं आहे सगळं. हे चुकीचा नेरेटिव्ह सेट करायचा प्रयत्न आहे. बट आणखी एक गोष्ट आहे, जातीपातीचं राजकारण केलं जातं, जातीपातीत भेदभाव केला जातो म्हणतात. नाही नाही असं पण काही नाही, असं पण काही काय खरं आहे. कसं आहे आता जे कसं असतात जे विरोधाकडे काही मुद्दे नसतात काही बोलण्यासाठी, तर मग ते असे काहीतरी चुकीचे नेरेटिव्ह सेट करतात लोकांच्या मनामध्ये, किंवा असं जातीपातीचं राजकारण बोलत असतात किंवा काही हे बोलत असतात. पण ह्याच्यात काही तथ्य नाही आहे किंवा ह्याच्यात काही कोणची सत्यता नाही आहे. कसं आहे विखे पाटील घराणं कसं आहे? चांगलं, खूप चांगलं. विखे पाटील काय सांगाल त्यांच्याबद्दल? कारण त्यांचे कामं भरपूर आहेत गावामध्ये. आता मागे त्यांनी पूल बांधला इथं, आमले आमच्या दोन गावांना जोडणारा जो पूल आहे तो बांधला, त्याच्यामुळे इथं बाजारपेठ वाढली, दळणवळणाचे साधनं वाढले, त्यांचा कारखाना आहे, पीएमटी सारखं एवढं मोठं हॉस्पिटल आहे इथले. या परिसरातले गोरगरीब लोक आहे ते हॉस्पिटलला जातात. आणि बाकीकडे जर तुम्ही संगमनेरला गेले किंवा इतर दुसऱ्या ठिकाणी गेले तर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये खूप लूटमार केली जाते लोकांची, गोरगरिबांची. तसं नाही, इथं इथं 12 वर्षाखाली लहान मुलांना पूर्ण ट्रीटमेंट फ्री केल्या जाते. जे एक्सरे असतील किंवा मग सिटी स्कॅन असेल किंवा एमआर असेल किंवा एमआरआय असेल ते पूर्ण फ्री ऑफ कॉस्टमध्ये केलं जातं. तसं नाही ना, पण तसं प्रायव्हेटमध्ये खूप लूटमार केल्या जाते. साहेब बाळासाहेब थोरात साहेब जे आरोप करतात, त्यांनी जे घोटीला हॉस्पिटल नेलं ते हॉस्पिटल त्यांनी संगमनेरमध्ये जर आणलं असतं तर संगमनेरमधले त्यांच्या मतदारसंघातले जे गोरगरीब लोक आहेत ते तिथे गेले असते. पण त्यांनी तसं केलं नाही ना. तर आमच्या परिसरामध्ये जे गोरगरीब लोक आहेत ते सगळे पीएमटीला जातात. पीएमटी मोठं हॉस्पिटल आहे आणि मग हे गोरगरिबांचा सगळा फायदा होतो ना तिथं. आणि हे त्यांचे आरोप करतात ते की बाबा त्यांनी त्यांची दहशत आहे किंवा असं आहे किंवा ह्याच्यात काही तथ्य नाही, सगळं खोटं आहे. कोण होईल आमदार? आमदार विखे पाटील साहेब होतील. हो 100% त्याबद्दल माझ्या मनातील मात्र शक्का नाही, कारण त्यांचे काम आहेत. बघा माणूस बोललं नाही पाहिजे, त्याचं काम बोललं पाहिजे. जेव्हा माणसाचं काम बोलतं तेव्हाच मतदार लोक बरोबर त्याला हे करतात. जसं तुम्हाला मी पीएमटीचं उदाहरण सांगितलं की परिसरातले सगळे गोरगरीब लोक तिथं जाणार ना, अशी अशी परिस्थिती आहे. आणि हे सगळं चुकीचं आहे की बाबा हे दहशत आहे काहीच नाही, असं काहीच नाही दहशत वगैरे काय. तुम्हाला माहिती आणि हे पहिलं गाव संगमनेर विधानसभेत यायचं, त्यानंतर आता शिर्डी विधानसभेत येतं, काय काय विकास झालाय का? झालाच नाही. विकास झालेला आहे मॅडम, भरपूर झालाय. इथे मागे विकास चांगला आहे ना, आता विकास काही अडचण नाही आपल्याला. पण साहेबच होणार ना आमदार, साहेबच होणार, दुसरं कोणी. काय नाव तुमचं? आमचं पांडुरंग. पांडुरंग, कधीपासूनच्या आजच्या गाड्या चालवताय? काही वर्षापासून चालू इथे. मला काही वर्ष झाली. काय वाटतंय कोण येईल निवडून? माहिती का कोण कोण उभे? काही नाही माहिती नाही कोण उभे. आता इके बी आहे आणि हे आपले काय यांचं नाव संगमेरचे कोण ते बँकेचे काय तुमचं नाव फक्त ऐकून मी जास्त एंट्री जास्त घेत नाही असं. काय वाटतंय कोण येईल निवडून? काय सांगताना कोण येत काय येतं, भरोसा आहे का पब्लिक? फक्त कामं भरपूर येतं आश्वित. कामं आहेत साहेबांचे, कोणी कामं? पुलाचे कामं झाले, परत रस्त्यांची कामं, या अडचणी इकडच्या वरतीला साहेबांचे रोड हे ते थोराचे बी दोन्ही माणसांची कामं आहेत. दोन्ही माणसांची चांगली आहेत. मग आता हे रोड त्यांच्याच याच्यातले. कोणाच्या? थोरात साहेब. असं आहे ना. विखे पाटील येतील का आमदार? आमदार म्हणून निवडून येतील का विखे पाटील? आता शक्यता कमी. आता येतं काय दोन्ही यायचे येतो काय सांगता येत नाही ना. होय बर. काय होते गैरसमाजामुळे दहशत वाटायला लागली लोकांना. आता कोण गैरसमज पसरवत आहे? आता जे विरोधक आहे ते असंच करायला लागले ना. कोण म्हणताय? आता जे कोण जे तुमचे ऐकण्यात येते, तुमच्या वागण्यात येते, तुम्हाला आता कळलंच असं ना तुम्ही ग्राउंड रिपोर्ट घेताय. कोण पण आता ग्राउंड रिपोर्ट घेतोय म्हणून तुम्हाला विचारते कोण दहशत पसरवतोय. नाही आता चर्चेत आम्ही भाषणात ऐकतो ना सोशल मीडियावर की दहशत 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 असे प्रकार कुठलाही नाहीये. फक्त विकासाची दहशत आहे इथं, विकास वाढतोय जोराने. अच्छा विकासाची दहशत आहे का इथं? फक्त विकास वाढतोय जोराने. भीतीचं वातावरण कशाची भीती? इथे बिबटे फिरत त्यांची भीती वाटत इथे कुठे भीती वाटायची? इथे भीतीचं काय वातावरण नाही, काही नसताना आरोप होत आहेत. काय जनतेला दिशाभूल करायची म्हणलं हे करावंच लागणार ना. आता जनतेला काय दाखवणार तुम्ही आल्यानंतर? तुमचे जर विकास तुम्ही जर चुका दाखवायचे म्हणलं तुम्हाला काहीतरी आरोप करणं पर्याय नाही ना. चुका दाखवू शकत नाही तुम्ही. त्यांनी कधी नाही बंधुभावाचं वातावरण ठेवलं, कधी राजकारण जाती भेताचं नाही काही नाही. विकासाला प्राधान्य आहे, त्यांना कुठलाही समाजात गेला तो विकास करतात. ते कधी असं जातीचं कार्ड बघून थोडी काम करतात. गेल्यानंतर तुमच्या काही अडचणी अडचणी सोडूनच काम करतात.
असं थोडी विचारते तू कुठल्या समाजाचं आहे, मग हा समाजाचं बघून ते थोडीस डावल त्या प्रत्येकाचं काम करते. कोण निवडून येईल इथं? कोण जन कमळाची येणार निवडून? कमळ कोण आहे कमळाचा उमेदवार? ते उमेदवाराचं मला नाव नाही माहिती. इक्के साहेब इक्के साहेब. कुणाचे आहेत विके साहेब? कुणाचे आहेत विके साहेब? कमळ. कमळ मोदी. मोदीचे का तुमचे? गाय गरीबांचे सगळ्यांचे. हा तेवढे ढोल पाठवायला लावा आंधळ्या पांगळ्यांचं. लाडकी बहीण जशी पाठवली तसं आमचं ढोल पाठवा. काय कुठले तुम्ही? इथले आश्वीचे. आश्वीचे काय काय वाटतंय कुणाचा वार आहे? विखे पाटील. विखे पाटील समोरचा उमेदवार पण आहे की काँग्रेसचा? हो काय कर त्यांचं काय येतं? अस्तित्व नाही काही नाही. काय त्यांचं काहीच नाही इथं. हो जे विखे पाटलाने करेल त्यांच्याकडे काय हो. आणि त्यांना काय उमेद आहे त्यांना मतदान करायचं घोगरेबाईला? काय घोगरेबाईचं अस्तित्व नाही. मी तर फक्त विखे पाटील. बाळासाहेब थोरात प्रचार करतायत आता घोगरेंसाठी. हो त्यांचं त्यांनी केला आणि शरद पवारने केला तर काहीच फायदा नाही. फक्त एकमेव विखे पाटील. पण आता त्यांच्या प्रचारामध्ये एक महत्वाचा मुद्दा आहे. बाळासाहेब थोरात म्हणतायत की विखेंचं घराणं दहशत माजवतं इथे. नाही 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 चुकीचं आहे. हो विखेनं जर दहशत माजवली असती तर सर्वसामान्य जनता त्यांच्या मागे राहिली असती का? विखेची तर दहशत नाही काय नाही. जसं त्यांच्याकडे गुंडगिरी आहे दहशतवाद संगमनेरमध्ये इकडे यांचा दहशतवाद अजिबात नाही आहे. सर्वसामान्य जीवन लोक जनता ही सुखी आहे सगळे काही चांगलं आहे. दहशतवाद तर खरा संगमनेरमध्ये आहे. इथं कायचा दहशतवाद? सर्व धर्माला घेऊन चालणारे विखे पाटील आहे. त्यांच्याकडं पक्ष हा भाजप जरी भाजपात असो काँग्रेसमध्ये असो विखे पाटील हाच एकमेव पक्ष आहे. त्यांच्याकडं जातीवाद हा नाही आहे. सर्व समाजाचे लोक त्यांच्या संस्थेमध्ये कामाला आहे. आणि मग कस काय जातीवाद म्हणते आणि कस काय दहशतवाद म्हणते? आता तुम्हाला माहित असेल ना पहिले हे गाव संगमनेर विधानसभेत होतं, त्यानंतर आता शिर्डी विधानसभेत आलं. काय बदलत गेलं? विकास झाला का नाही झाला? भरपूर विकास केला साहेबांनी. कुठल्या साहेबांनी? विके साहेबांनी. काय काय विकास कामं झाली? सडकीची कामं केली, गावामधले विकासाची कामं केली, त्यानंतर लाडक्या वहिनीची योजना. त्याच्यामुळे बाया खूप खुश आहे असं म्हणजे. खुश आहे. कोण येईल निवडून? शक्य आमचंच माणूस येणार. कोण? विखे पाटील. तुमचं माणूस? हा असंच म्हणायचं. आमचे जे कामं करतात अशा माणसाला देणार आहे. मावशी कुठलं गाव? आश्वी. आश्वी गाव. हा कुठं येतं? शिर्डीमध्ये का संगमनेरमध्ये? मतदारसंघ कुठला? मतदारसंघ आपला विखे साहेबांचा. शिर्डी. शिर्डी शिर्डी मतदारसंघ. विखे साहेबांना ओळखताय? हा ओळखते. कोण होणार आमदार आता? विखे साहेबच होणार. दुसरे कोण नाही? नाही विखे साहेबच होणार. त्यांचाच विकास होणार. का असं का वाटतंय? असं वाटतं म्हणते. त्यांनी आपल्या एवढी सुधारणा केली, रस्ते परत पूल केला, एवढा विकास केला आपल्या गावाचा, तेच होणार. ज्यावेळेस गाव संगमनेर विधानसभेत होत त्यावेळेच गाव कसं होतं आणि आत्ताच गाव कसं आहे? त्यावेळेच गाव एकदमच काहीच नव्हतं. ज्यावेळेस विखे साहेबांनी चांगल्या म्हणजे त्यांच्या म्हणजे हातामध्ये आलं मतदारसंघामध्ये शिर्डी मतदारसंघ झाला आणि त्यांच्या सुविधा सुरू झाल्या, त्यांनी आमचं गाव एकदम आपुलकी गाव करून ठेवलं, सुधारलं. ते आणि आम्ही त्यांच्याच माग आहेत. आमची गोरगरीब जनता म्हणजे सर्व म्हणजे विखे पाटलाच्याच पाठीमाग आहेत. आम्हाला किती बी अमानिश कुणी दाखवलं तरी आम्ही त्याच्या पाठीमाग भागणारही नाहीत. आम्ही आम्हाला कुणी बी किती अमानिश दिलं तरी आम्ही त्यांच्या पाठीमागं जाऊ शकत नाही. आमचे विखे पाटील ते विखे पाटीलच आहेत. आमच्या आजा पंजापासून पाहतो विखे घराणं म्हणजे एक ते असं आहे का ते वृक्ष पिंपळाचा वृक्ष आहे. हा ते लोकांना देतात, लोकांना लोकांचं छिनत नाहीत असे विखे साहेब आहेत. अहो रात्रीची माझी मुलगी 1 वाजता आम्ही दवाखान्यात नेली, गाडी पाठवली आम्बुलन्स, ती शिजर झालं, मग 30 मिनिटात गाडी आली इथं दारामध्ये. आम्ही कधी कधी ते विसरणार नाही, त्यांनाच मतदान देणार. मग माझ्या मुलीला जीवदान दिलं, बाळ झालं सुखरूप, सगळं व्यवस्थित झालं. त्यांच्याच पाठीमागं राहणार आम्ही. आम्हाला कोणी किती अमानी दाखवलं ना तरी आम्ही साहेबांना सोडणार नाही. मला बोलायचं आहे का? मी दिंडी चालक ही. मला 15 ते 20 वर्षापासून ट्रक देतात दिंडीला. 7 वाजताच माझ्या दारामध्ये दिंडी येते. काम होतात त्यांच्याकडे? त्यांच्याकडे लबडी नाहीच. लबडीचे काम करतीच नाही ती. ते करतात मनापासून सगळ्यांचे. गाय गरीब त्यांना लहान मोठ जात पात काही त्यांना भेदभाव नाही. ते सगळ्यांसाठी सामान्य.
आणि एकदम म्हणजे सुजले असे कार्यकर्ते कुठं पाहिले नाही आणि दिसले नाही. आहे बाकीचे आहे ते मग असेच. त्यांच्या विरोधात आता काँग्रेसचा पण उमेदवार येईल का निवडून? काँग्रेस का आलं येईल निवडून का? कंबळच येईल निवडून. काँग्रेसचा पण आहे की विरोध उमेदवार आता? हा ते डुप्लिकेट, ते डुप्लिकेट चालत आहे. डुप्लिकेट हा म्हणजे डुप्लिकेट. त्यांच्या शब्दात दम नाही जसं यांच्या शब्दात जे दम आहे, जे जे बोलतात ते करतात. काय वाटतंय कोण होईल आमदार? इके बाबाच येणार, इके बाबाच येणार. बाळासाहेब थोरात पण त्यांचा उमेदवार आहे की नाही? असू दे जाऊ दे. पण इड इके बाबांनी लय काम केले, रस्त्याचे केले, मंदिराचे केले, सगळ्याचे केले, पुलाचे केले, किटीवरचे केले, डोळे दाखवून येणार. बाळासाहेब थोरातने हॉस्पिटल बांधलं, गोटीला नेऊन ठेवलंय, त्याचा कोणाला फायदा आहे? संगमेट तालुक्याला तर नाही, आम्हाला तर नाहीच. काय वाटतंय कोण होईल आमदार? काय वार आहे मतदारसंघात? या मतदारसंघात विखे पाटलांचाच वार आहे. काँग्रेसचा पण उमेदवार आहे की? ते उमेदवार कामाचं नाही ना, त्याला कुठं शोधायला जायचं? तर काँग्रेसच्या उमेदवाराला शोधायला जायचं कुठं? इथं विखे पाटलांचं वार आहे. विखे पाटील शिर्डी मतदारसंघाचे शान आहे. बाळासाहेब थोरात येतात प्रचाराला, त्यांचा प्रचाराला येऊन उपयोग नाही त्यांचा काही. परिस्थिती विखे पाटील या परिसराचे शान आहे, शिर्डी मतदारसंघाचे शान आहे, नगर जिल्ह्याचे शान आहे. आता हे जे 26 गावं आमचे जे जोडले गेले मतदारसंघामध्ये, आता को तर कोणाला दहशत नाही काहीच नाही. जे काम घेऊन गेले सर्वसामान्य माणूस ते काम झालेलेच आहे ना. इथून माझ्या पाठीमागे बी आणि आत्ता बरेच आमच्या गावात 6 कोटीची कामं केलेली. ते कामाच्या बाबतीत बोलतीच नाही, ते फक्त दहशत दहशत दहशत. मग कोणाला दहशत दाखवली तिने सिद्ध करून दाखवा, मग विके साहेब उत्तर देतील त्यांना. काय म्हणायचं? मी तुम्ही किती काय केलं ना, इख्याची पार्टी आम्ही सोडती नाही, मरूपर्यंत नाही सोडती. त्यांना बिचाऱ्यानं काय गरीबाचं कल्याण केलंय. कोण बाजी मारन? बाजी विखे पाटील मारतील. मारतील का बरं असं वाटतं? त्यांची मागची कामाची प्रतिष्ठा चांगली. प्रचार वगैरे कसा सुरू आहे? चांगला, बऱ्यापैकी आज स्टार्ट झाला. काल नारळ फुटला आमच्या गावामध्ये. कोण आलत? आमचे गावातलेच कार्यकर्ते होते. गावातले होते. आता विखे पाटील काय काय कामं झाली मागच्या 5 वर्षात? त्यांची भरपूर काम आहेत. गावातले काँक्रीटीकरण, रस्ते, लाईट, बरेपैकी काम आहे त्यांचे. तुम्हाला काय वाटतंय दहशत आहे का इथं? हो आहे ना. वाळू बिळू उचलली, काय झालं, मुरुम उचलला, दंड आहे, सगळं आहे. जे इथून माग होत नव्हतं आता होत आहे. मुरुम वाळू उचलली, खडी उचलली, त्यांना दंड आहे. दहशत की दहशत त्यालाच म्हणते ना. मग आता जर तुम्हाला शेतकऱ्यांना ज्या बेसिक गोष्टी लागतात ते जर घेण्यासाठी तुम्हाला तलाठी, कोतवाल किंवा तहसीलदार त्रास देत असतील तर मग त्याला दहशत नाही म्हणायची, मग काय म्हणायची? अच्छा, अशा प्रकारची दहशत आहे का? हा म्हणजे इनडायरेक्ट तुम्हाला छळणं, डायरेक्ट नाही. अच्छा, कोण उमेदवार आहे तिथे माहितीये का काही? हो माहितीये ना. कोण आहेत? प्रभावती घोगरे आणि पाटील विखे राधव. कोण येईल निवडून? टफ फाईट होईल सांगता नाही, तरी अंदाजे आपला एक तसा विखेंचे चान्सेस जास्त आहे. पण प्रभावती घोगरे असल्यामुळे त्याही चांगल्या उमेदवार आहे. आणि राजेंद्र पिपाडा आहे अपक्ष, पण जास्त फरक पडेल असं वाटत नाही. दोन्ही तुल्यबळ उमेदवार आहे. म्हणजे लाडकी बहिणीचे गेम चेंजर ठरेल का? आमचं गाव आहे ना 30,000 दूध उत्पन्न असलेलं गाव आहे. मागच्या 2 वर्षापासून 25 रुपये 26 रुपये दुधाचे भाव आहे. तर त्या भावांमुळे लोकांचं खूप नुकसान झालं. आता आमच्या गावचा जर विचार केला तर 10 ते 12 कोटीचं नुकसान आहे मागच्या 2 वर्षात. मग त्या लाडक्या बहिणीचे किती पैसे येतील येऊन येऊन? इथल्या सगळ्या महिलाच दूधधंदा करतात. सगळा दूधधंदा महिलांवर डिपेंड आहे. आमच्याकडं जे आहे ते आमच्याकडं आमदारच म्हणजे बाळासाहेब थोरात सत्यजित आला. हे जे माणसांच्या भेटीगाठी घेणारे आणि काम करणारे लोक आहे त्यांच्याबरोबर आम्ही राहतो नेहमीच. म्हणजे राजकारण जरी थोडं थोडं सुखदुःखामध्ये ते नेहमी असतात. एक आरोप केलाय ते तुम्हाला माहित असेल ना मग? कोणता? दहशतीचा. हो हो, तिथे तर संगमनेरला ते आमच्या नाही का आमदार साहेब म्हणजे त्या मुलीला जरा थोडं दहशत बाकडे तिकडे बोलले जरा थोडेसे. ते बोलायला नाही पाहिजे त्यांनी, नाही तर आम्हाला बोलता येतं ना. तुमच्या लक्षात आलं का त्यांनी इलेक्शन त्यांचे मुद्दे जे आहेत ते मुद्दे बोलले पाहिजे. इलेक्शन लागले माहिती असून की 20 तारखेला कोण उभं राहिले? विखे विखे आणि खाताळ. खाताळ खाताळ नाही सकाळ संगमनेर मध्ये विखे लोणी शिर्डी हे मतदारसंघ कोल्हवाडीत विखेकडे. अच्छा, कोण येईल निवडून? विखेजी. का बरं? त्याची काम आहेत तशी. काम आहेत तशी. गोरगरिबांचं माझं एवढा मोठा ऑपरेशन फुकट झालं, कोरोना फुकट केला. तुम्हाला सांगतो पेन्शन देतात 1500 रुपये,
मग अजून काय धान्य फुकट राहत अजून काय लागत त्यांच्याकडून कोण उभं राहिलंय विधानसभेला विखे पाटील विखे पाटील उभे राहिलेत आणि समोरचा उमेदवार कोण आहे माहितीये का काँग्रेसचे उमेदवार आहेत प्रभावती घोगरे बाळासाहेब थोरात नाहीये ते सभा घेतात ना त्यांच्यासाठी घोगरेंसाठी ते घेतात कोणी काय आम्ही घेईन दुसऱ्याची सभा त्याला काय अर्थ आहे का ते येतात सभा घ्यायला प्रचार करायला प्रचार काय प्रचार कोणी कोणतं करत प्रभावती घोगरे उभी कोण येईल निवडून कोण निवडून कोणी येईल निवडून विखे येईल पण मला सांगा ते त्या दिवशी थोरातांनी सभेत सांगितलं की विखे साहेब इथं दहशत माजवतात लोकांना घाबरवतात दमदाटी करतात खरंय का त्यांना काय त्यांना साहेब वाटत असेल ते कोण कोण त्यांना घाबरत नाही कोणी बेत नाही आणि ती दहशत निर्माण नाही मुख्यमंत्री कोण व्हायला पाहिजे एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस अजित पवार शरद पवार एकनाथ शिंदे का तो बायांना पैसे देऊन राहिलाय मोठमोठ्या स्कीम राबून राहिलाय इथून माग झोपे गेली होती काही ते अजित पवार म्हणतात अजित पवारला काय करती एकनाथ शिंदेच खरं आहे ते फडणवीस पण म्हणतात ते नाही काय चाललंय काय घास कापतोय झाला का घास कापून नाही ना अजून वाघाची भीती भरपूर आहे हो आम्ही आता इथून चाललो होतो आम्ही शिर्डी विधानसभेचा दौरा करतोय ठीक आहे तर आता या ठिकाणी तीन उमेदवार आहेत माहित असेल तुम्हाला हो माहित आहे तर नेमकी कुणाची हवाय काय चाललंय चर्चा कुणाची आमच्याकडे विखे साहेबच आहे विखे साहेब आहेत हो का बरं मग काम भरपूर आहे त्यांची इथं ना हा काय काय विकास कामं झाली पाच वर्ष हे रस्त्यांचे पाण्याचे प्रश्न लाईटीचे म्हणजे डीपी वगैरे असं भरपूर कामं झाली भरपूर कामं झाली हो काय वाटतंय कोण निवडून येईल मग आमची अपेक्षा आहे साहेबच यावं साहेबच यावेत हो प्रभावती घोगरे पण आहेत माहिती असतील तुम्हाला माहिती राजेंद्र पिपाळा आहेत हो माहिती काय शक्यता आहे आमची अपेक्षा आहे साहेबच साहेब यावेत अशी अपेक्षा आहे मला सांगा तुम्ही इथं रानात काम करताय रोज येणं जाणं असेल तुमचं इथं एक असा एक आरोप होतोय आता किती खरं आहे किती खोटं आम्हाला माहित नाही पण विखेंची दहशत आहे का हो इथे नाही मग असा एक आरोप होतोय म्हणून म्हटलं तर लोकांनाच विचारूयात की नेमकं काय खरं आता काही असे बोलणारे तसे बोलणारे आम्हाला तर नाही वाटत काही दहशत आहे म्हणून नाही वाटत नाही बाकी स्वभाव त्यांचा काम होतात का त्यांच्याकडे गेल्यावर सगळे काम त्यांच्याकडचे झालेले विधानसभेचं इलेक्शन लागले माहित असेल हो माहिती कोण येईल निवडून राधाकृष्ण विखे पाटील राधाकृष्ण विखे पाटील मला सांगा पहिले हे गाव संगमनेर विधानसभेत होतं ना हो आणि आता शिर्डी विधानसभेत काय तुलना काय म्हणजे पहिलं कसं होतं आता कसं आहे का विकास कामं झाली आहेत की झालीच नाही आहेत पहिले विकास कामच झालेले नव्हते आता 2009 पासून गेले शिर्डी मतदारसंघात तेव्हापासून आमच्या गावाची खूप सुधारणा झाली भरपूर कामं झाली लोक दहशतीत असतात का इथली कारण एक आरोप होतोय म्हणून म्हटलं आम्ही लोकांनाच विचारावं दहशत नाही लोक विकास आहे विकासा मागत चालणार ना दहशत म्हणून दाबाव म्हणून कोणी मतदान नाही करणार सगळ्यांना विकास दिसतो म्हणून तसं मतदान करते वाडी वस्ती जायला रस्ते नाही रस्त्यांची सोय केलेली विखे साहेबांनी पाणी पुरवठा बोल योजना आणलेली मुलींना मोफत शिक्षण केलंय जे उच्च शिक्षण घेण्यासाठी हे गोरगरीब जनतेच्या मुली शिकत नव्हत्या ते आता शिकू राहिले हा एक फायदा झालेला आहे लोकांचा हा कोणी जरी आलं तरी आमचं कष्ट आम्हाला चुकणार नाही कोणी येऊ आमदार येऊ खासदार येऊ कोणी येऊ कोण पाहिजे कोण तुम्हाला नाही आम्हाला कोणीच नाही लागत कोणीच नको हा हा तालुक्याला आमदार हे सगळे चोर आहे कोण चोर आहे आख्खे चोर आहे कोण आख्खे जेवढे आसन नसन तेवढे शेवटी आम्हाला कष्ट आम्हाला करायचे आम्ही आमच्या मताने आम्ही चालणार आहे आम्हाला काही घेणं नाही काय वाटतंय इलेक्शन लागले इलेक्शन वाटत कोणी आलं तर आम्हाला अंमली करावंच लागेल कोणी तुम्ही आले ते आले ते काय कोण देणार नाही आम्हाला म्हणणार नाही बाबा जरा थकले मी 5000 रुपये महिना चालू करू तुम्हाला असं कोण म्हणणार आहे कोणी म्हणू शकत नाही ताई जे काम करतो आम्ही रोजीरोटीचं 10-5 रुपयाचं सुखी आहे आम्ही त्याचं ते तुमचं इलेक्शन तुमचं इलेक्शन आज येऊन उद्या जाणार तुम्ही खुर्ची गाठवणार पुन्हा इकडे कोणाकडे बघणार सुद्धा नाही
राधाकृष्ण विखे ज्यावेळेला मंत्री होते त्यावेळेला 100 कोटी रुपये देऊन त्यांनी तो निधी आणून ते कॉम्प्लेक्स उभं केलं. रस्त्याचं डांबरीकरण झालं. कॅनलचं आता रिमॉन्डिंग होणार आहे. त्याला 191 कोटी रुपये मंजूर करून आणले. शिर्डी मतदारसंघामध्ये MIDC काम 500 एकर जागा MIDC होती. तिथं हजारो युवकांना हाताला काय मिळणार आहे. आताच नव्याने 3 उद्योगपती तिथं आले. मोठ्या प्रमाणे इंडस्ट्रीची उभारणी चालू आहे. आणि विशेषतः लाडके बहिणीमुळं महायुतीच्या सरकारने लाडक्या बहिणीला जे 1500 रुपये दिले त्या संदर्भामध्ये महायुतीकडे लोकांचं कल आहे. या ठिकाणी फक्त राजकारणामध्ये एकमेकाची जिरवाजिरव करण्याकरता इकडून तिकडे यांनी जायचं तिकडून इकडे यायचं. पण थोरातांचं इथं काही योगदान नाही आहे विकासाच्या बाबतीमध्ये. त्यामुळं राजकारणामध्ये एकमेकाच्या विरुद्ध उलटसुलट चर्चा करणं एकमेकाच्या विरुद्ध बोलणं जनतेची दिशाभूल करणं हे विरोधकांचं काम आहे. त्याच्यामुळं तसं काही वाईट वाटायचं कारण नाही. दहशत आहे का इथे? अजिबात नाही. थोरात म्हणाले होते दहशत आहे. त्यांना ते वाटतं तसं सर्वसामान्य जनता अगदी भयमुक्त आहे. दहशत हा विषय नाही. काय वाटतंय कोण निवडून येईल विधानसभेला? विखे पाटील येणार. विखे पाटील येणार का? का ते पहिल्यापासून प्रस्थापित 3 पिढ्यांचं काय राजकारण तेव्हा ते येणार. 3 पिढ्यांचं राजकारण तेव्हा ते काय. तुम्हाला काय वाटतंय कोण येईल? विखे पाटील. विखे पाटील बाबा तुम्हाला काय वाटतंय? तो जाणार आहे इकडे. विखे पाटील जाणार आहे. कुणाचं वार आहे? विखे पाटील. अच्छा. तरुण जाताला काम नाही नोकरी हा प्रश्न काय नाही. रोजगार? हा रोजगार नाही. रोजगार तसं या गावातलाही रोजगार नाही तसं रोजंदर आहे. हा पण पुढाऱ्यापासून काही रोजगार नाही पण होय का? दादा काय रानातून आलाय आता वावरातून आला? अच्छा. विधानसभेचं इलेक्शन लागलंय. नक्कीच. कोण होईल आमदार? संगमनेर की शिर्डी विधानसभा. शिर्डी विधानसभा. घोगरे काकी. घोगरे? घोगरे काकी. का बरं असं वाटतं? नाही भाजपनं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काही केलेलंच नाही. अच्छा. त्या लोकांचं म्हणणं खूप काही केलं. काय केलं? काहीच नाही केलं. ते म्हणतात भाजपने काहीच नाही केलं. कोणी केलं? लाईटिंग दिसते साहेबांनी केलेलं आहे. पुढंच काही नाही. कोणी केलं? ते म्हणतात भाजपनं काही नाही केलं म्हणून काँग्रेसला विचारा ना. एका इकडे पुढे प्रत्येकाला विचारा ना कोणी केलं ते. प्रश्न शेतकऱ्यांचा आहे लाईटीचा नाही मॅडम. प्रश्न तुम्ही प्रश्न मला शेतकऱ्यांबद्दल विचारला. शेतकऱ्यांसाठी हमी भावासाठी आंदोलन करा. ₹0 बिल आले ना शेतकऱ्यांच्या सगळे 0 रुपये बिल आले ना. शेत एकनाथजी शिंदे साहेबांनी निर्णय घेतला 0 रुपये बिल आलं. हा मग ते म्हणतात काँग्रेसवाल्यांनी जर निर्णय घेतला तर आत्ताचा निर्णय आता 1 महिन्यापूर्वीचा 2 महिन्यापूर्वीचा. 2012 साली कांदा उत्पादकांसाठी आणि सोयाबीन उत्पादकांसाठी आंदोलन करणारे हे देवेंद्र फडणवीस साहेब होते. ज्यावेळेस त्यांनी पदयात्रा काढून हमी भावासाठी आणि कांदा उत्पादकांच्या निर्यात बंदी उठवण्यासाठी आंदोलन करणारे देवेंद्र फडणवीस होते. त्यानंतर कांदा निर्यात बंदी तुम्ही लोकसभेच्या अगोदर बघितलं असेल. कांदा निर्यात बंदी ऑलरेडी होतीच. आता कुठे विधानसभेला अडचणी सापडली उठवली चालू केली. विके साहेबांनी ती परत कांदा निर्यात उठवली ना चालू केली ती. अहमदनगर लोकसभेला तेवढाच मुद्दा होता निलेश लंकेंकडे. तेच कांद्याच्या माळा घालत होते. नंतर कांद्याचा मुद्दा त्यांनीच बंदी उठवली. होते ना लंके साहेब नाही भाव दिला तुम्ही उपोषण करीन तर त्यांनी तर काहीच केलं नाही. परत लंके साहेबांनी तुमचं गावकरी म्हणतात दहशत इथे. आम्ही कोणतं दहशत इथे? त्यांच्यावर का अन्याय झाला? दबाव आणला जातोय म्हणतात आमच्या. कोण म्हणतात असं? गावकरी म्हणतात तुमचे. त्यांच्यावर कोणा दबाव आणला त्यांनी उघड सांगावं ना. कोणी दबाव आणला? त्यांना विचारलं मी कोणाला निवडून देणार. त्यांचं काय एखाद्या घेण्या देण्याचं काही सांगा त्या लोक. इथं आमदार राधाकृष्ण विखे पाटीलच निवडून येतील. 5300 मतदान आहे. त्याच्यापैकी 4600 मतदान साहेबांना पडेल. तर हे होतं शिर्डीतल्या मतदारांचं मत. तुम्हाला काय वाटतंय शिर्डी विधानसभेचा आमदार नेमका कोण व्हायला पाहिजे? तुमचं मत खाली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि अशाच इंटरेस्टिंग लढती जर पाहायच्या असतील तर विशेष भरीला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.